पुष्पा होता नाही रे बाबा त्याच्याने खिडकी उघडी या वाटतं उघडी ठेवलं त्याच्यासाठी खास. हा टकला डायरेक्ट बाहेर काढ आणि गौरव मान धरून राहूशे बाहेर. तर मित्रांनो चिराडलंय काही दिसतंय मी नका दिसत नाही मी. हा बॅटरी मी धरलंय. हा बघा मांडीवर दोघा बसली आहेत पण गेली वर्ष गाडी लागतं अशी वाटली की माका सांग मुटको मारते पाठशू. वर्ष तुझं जाम होत वचे नाही माझ्या पाठीला. ही बघ शिकतात की काजीचे घर खातात. ही बघा ही बघा आलं भारी पडलो. परत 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 नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आता वातावरण बघू शकता सगळं लाल लाल झालेलं आहे आणि गडगडाट पण आहे पावसाचा. बहुतेक शेवटचा पाऊस असेल असं वाटतं आहे. आणि आता आम्ही चाललो आहोत आपल्या दाभोळच्या घरात. मी जस्ट तिकडूनच आलो यांना घेण्यासाठी. तर गेले कित्येक दिवस प्लॅन चालू होता सगळे एकत्र दाभोळ्यात भेटायचा, पण साध्य होत नव्हतं. प्रत्येकाचा एक जण ह्यो आज बिझी तर उद्या तो बिझी. पण आता पुणग्या किती दिवसांनी फ्री झालेला. आणि हो बघा लॅपटॉप लावून मी ठेवलेलो. झालं की नाही बाबा? हे चला बसा. बटन दाबायचं आहे. गो चल बस. खिडकीकडे खायच्या आता बस एकाच. ही नाकात आहे खिडकीकडे जाऊन जा. चल पटकन जावा. वेळ काढून वेळ तुम्ही काढला. वा बरोबर आहे. म्हणजे आमचे म्हणून हो बाबलो बाईक नाही तर विचारते का बाबा हे फोन कसा तो बघ इलो ना. हा मग इलो चल. वर्षा की ए बाबा ए पाय चालव पटापट भागो येता. चल आता तुझ्या हवाली मी गाडी चालवतोय. पकड. लेट करण याच्यामुळे लेट झालेला आहे. सगळं माझ्यामुळेच होतं ना. वर्ष नाही येत आहे. पांढरा किलो काय रे देवा. वर्षा नाही येत खरं. चल डिक्कीत बसा. लेट झालं तुझ्यामुळे. चल बस मांडीवर. जागात नाही गाडी. काय करणार. मी चप्पला बंगली ते पाय दिलं बंगलं. एका मांडीवर नेवचं म्हणजे माझं रे मोबाईल तो डिस्प्ले फुटणार मोबाईलचा माझ्या. त्याच्यावरच बसली आहेस तू. बाकी काय नाही. बाकीच आहे मैत्री नंबर जाती. काय तर दिसतच नाही कॅमेऱ्यात. कोण पांढराव नाही आणि वांढराव नाही दिसत. कोण पुणग्याच्या चेहऱ्यावर फ्लॅशच मारूच लागणार. देऊ काय? हा दे. आणलायस तू माझ्या चेहऱ्यावर कसे दे बाबा. ए चल तू गाडी चालव बाबा. 2 मिनिटात जाऊन यायचा. काय काय आहे रस्त्यात गेल्यावर काय गाडी फास्ट मार. हो रस्ता चांगलो इलो ना. चांगलं येईल माकडला. पहिला माणूस कोणतरी जो सांगता फास्ट मार गाडी चालवताना. सगळे सांगतात हळू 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 चालव. का रात्री तू झोपे आणले ना गाडी. आता रे तो यो माहिती आहे त्याका वांती व्हायच्या अगोदर त्याका पटकन तकडे जाऊन दे. फास्ट मारण्यासारखे रस्ते नाही. पुष्पा होता नाही रे बाबा. नाही होता गुगात होता होता असं वाटलं तर गौरवच मध्येच या घ्यायचा शर्ट. मी पिशी आणलं तर तयारी निला. त्याच्याने खिडकी उघडी या वाटतं. उघडी ठेवलं त्याच्यासाठी खास. हा टकला डायरेक्ट बाहेर काढ आणि गौरव मान धरून राहूशे बाहेर. काय लागत नाही. पुष्पक काय हव्या कुरकुरा भया आता. गाडी लागली तरी ते का कुरकुरा म्हणू हव्या. या तर नक्की हा तू गाडी लागत ते का खाण्याची काय वस्तू असतात तेव्हा आहे. गौरव तू बघत नको बिस्किट खा. वर्षान माझा मारान काढले. तर मित्रांनो चिराडलंय काही दिसतंय मी नका दिसत नाही मी. हा बॅटरी मी धरलंय. हा बघा मांडीवर दोघा बसली आहेत पण गेली वर्ष. गाडी लागली तरी खाता. थांबा थांबा मग गाव कसं का तू गाडी लागतं अशी वाटली की माका सांग मुटको मारते पाठशू. वर्ष तुझं जाम होत वचे नाही माझ्या पाठीला. लाइटिंग कसली लागली. ते पुढे कुठे नेतो. तू हळू घाल बाबा. चारण
आणि माझा बाबू आला कुठे आहे तो रात्रीपासून तरी कळ काढायला तांबडे कोण आहे तांबडे पिवळे आहेत. चला हा उठा. कसा उडायचा रे आता थांब तकडनं उघडूच नाही मुळात. अरे अरे, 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 अरे. ऐकला ऐकला अरे इवा म्हणता इली इला इली म्हणता इली. गुंडुकली गुंडुकली म्हणते सोडायला गुंडू ए, पहिल्यांदा व्यवस्थित दिला ह्या दाखव. पहिल्या प्रवासात व्यवस्थित दिला. हो ते मला एक दिवशी मार मागे त्याच्यावर. इलं इल व्यवस्थित मग काय गुंडे गाल प्या करीत मोठे. दाखव पिवळे पिवळे कसले धरलेत ते बघा. हो पुणग्या लावून गेला खत पाणी मी घालून गेलोय. क्रिसमस ट्री दाखव नाही सांगलं आणि क्रिसमस ट्री दाखव. 30-40 गोंडे एकाच झाडाला आहेत आणि सगळी गोंड्याची झाडं अशीच झालेली आहेत. आणि आपलं रात्री घर असं दिसतं. अजून थोडंफार काम बाकी आहे त्यामुळे ते थोडं अर्धवट आहे. वर वगैरे लाईट सगळ्या लावायच्या आहेत त्या हळूहळू होतील. चला आता घरात जाऊया. काय हो कसं काय हे बघ या लाईट लावायच्या आहेत पुढे मेन गेटवर. हे बघू आता कधी साध्य होत आहे. आणि यंदाच्या ट्रिपमध्ये आपला ऑस्कर पण आलेला आहे. यांचा आवाज बघा किती यांचा काय चालू आहे. नको आम्ही चाललो झाला. एका पहिला पाणी बिनी विचारा मेन माणसा काय चाय यो सांगणार हो, हा हो ना चाय करतं काजी कर घालतं रवा रवो बनवतं. बनव नाना आमचं रवो एक नंबर बनवतं बघा. प्रसादीचा रवा माका वाटतं एवढ्यात बनवून ठेवून झालो असा नव्हतं काय ना नव्हता दूध आणलेला नव्हतं. ही बघ एक कुस्की तुका रवा आवडता म्हणून आनंद रवो बनवून घेतला नको. आधी तुकडा भाजून घेतलं आणि मग आता थोडा पाणी टाकायचा मग दूध टाकायचं आणि या कधी टाकतो साखरने नंतर साखर नाही आधीच. वर्षाने पुष्पा शिकतं शिरा कसा बनवायचा. कशाला आहे का घे काकी काढून नाही ठेवला काकी कशाला हवा होता आता याला लागेल ना शिर्याला. काय गो गाडी लागली ना पाणी पितं म्हणून. पाणी पिऊ नको. माका वाटलं आज काकीन काहीतरी बनवलं ना. रे बाबा आपण आपला काय भजी रव देव कारल्याची ती भरले का नाना भारी. बदाम ठेवलं हे का क्या हुआ थांब थांब थांब. ए पुष्पाक बघल्यावर रडता हो बघा. हे बघा ही बघ शिकतात की काजीचे घर खातात. ही बघा ही बघा काजूची घर आणि हळी संपली. मग देवदेवनांनी एकच पाकिट दिलंय. त्यांना तरी दिले तू काय आणलं मी दिलेलं तू खालच नाही त्या का माका काय करू. काही दिलं आता दिलंय ना विचार काय ना ए वर्ष दिले ना. मग काय नाही मिळालं. काय नाही ते पाकिट दिलं आणि परत नाना घराकडे दिले ना. मग पुण्याची मोठी बागा आमची बाग असा धरत नाही. काय होत नाही पाणी गरम पाणी होईल दूध वाचायचा. दूध ओतूचा हे काय करतं बदाम किसतं. तुला शिरा पाहिजे ना. मला आवडतो. नानान बनवलेलं खाऊन बघतो. प्रसादी बनवतात त्याच्या ठेवायचं. चला ढवळा आता पटापट. तुका जाऊ झाला हिला 5 मिनिटांना झाली झाला.
वा खीर बनवली शेवग्याची. या रे सगळे आमच्याकडे कुक होते एकूण एक. पुष्पक आमच्या कायच येत नाही काय आता. अरे ही गेली का खळ गेली. भेंडे काढलाच नाही ते हा त्या दिवशीच काढू काय होते ते. आता किती 12-13 मिळाली आहेत भेंडे आता ते काढले आता बघूया. ते तिकडे हे दाखवते रे ते पोकळी ते बघ ताटो बांधलेले वायच आधी इला तकडे तकडे फिरवता मी पुढे किती वाजता 5:30. ही इली आत्ता 5:30 तो उसा काही गेला तर जास्वंदी मस्त झाले. मरणाचे याल भूतूर लावल्या 2-3च येल हवे 2 या लावणारा पण लावलं होतं चांगला सकला सकला काढूक सांगलेलं ते त्याला असू दे होणार. होणार का कंगार काय नाही नाही रे बघलं ना बाबू काय झाला होता. घेते का शिरडा नको त्याने वेल सोडते अस्मितांना नाही तुम्ही वेल नाही जात वरती ते बरे झाले मिरची नाही गे मिरचे धरलेले तकडे भोपळे मिरची धरले हो. मस्तच झाले हो. खय खय तुका दिसाचे. चला चला झाला चला चला रवा खाऊ. ऐसून उघडा ना तू सुंगडी लावली. हे झालं ना शिरो 5 मिनिटात मी तकडे पाठी 5 मिनिटात गेलो. आलं भारी पडलो परत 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 तुम्ही तू पडा अगं नाही गो बाय पडे मी है ना. खाता तो खाता बरोबर. हे खाली बस की टिकरिडिंग तर दाखव नंतर हा बघा शिरा. मित्रांनो बघा शिरो केलेलो नाना बघूया टेस्ट मस्त हे मला नको तुम्ही आधी घ्या सगळ्यांनी नंतर मग आमचं बघूया काय. कॅमेऱ्यात बघ कसा 1 नंबर हा मस्त पैकी आहे. मस्त नका नको आधी तुम्ही खावा. हे बघा आमचे शेठ खाते आरामात. चला आता मी पण खाऊ बसतो. मग आणि आम्ही सांगते होतं